विश्वशांती बुद्ध विहार समितीतर्फे तसेच नखेगाव पिलकवाडे नागरिकांना महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक आमचे मार्गदर्शक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर पुरुषोत्तम दातकर साहेब, विजूभाऊ बगे अकोट तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष, मार्गदर्शक उत्तमरावजी शहादेव मारोदे सोसायटीचे अध्यक्ष, सहभाग सरपंच दिनेशभाऊ हरिदास वाघमारे, उपसरपंच राजू पाटील मोडक, ग्रामपंचायत सदस्य अर्चनाताई प्रकाश बघे, अश्विनीताई मोरोदे, लताताई मोडक, काजलताई टापरे, रामा इंगडे, मनोज वाघमारे, आकाश सिद्धार्थ सदाशिव, विश्वशांती बुद्ध विहार समिती अध्यक्ष, अमर बसंतराव मोरोदे विश्वशांती बुद्ध विहार समिती उपाध्यक्ष, ज्ञानू पाटील मोडक, सुनील संतोष तायडे, अमर पंजाबराव मोरोदे, हर्षद गौतम मोरोदे, गौरव गणेश इंगळे, राजरतन दिलीप मोरोदे, ज्ञानेश्वर बघे, विशेष सहभाग विश्वशांती बुद्ध विहार समितीतर्फे तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थ नखेगाव पिलकवाडी यांच्याकडून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा। जाहिरात संचालन प्रकाशभाऊ बघे, अकोट तालुका प्रतिनिधी, सत्यलढा न्यूज। वाडेगावात एका कुटुंबाचे दुसऱ्या कुटुंबावर तुफान दगडफेक, विद्युत जिवंत तारा तोडल्या, सुदैवाने कोणत्याच प्रकारची जीवितहानी झाली नाही। काल रात्री 11:30 सुमारास बस स्टॉप परिसरात सिने स्टाईलने एका कुटुंबाने दुसऱ्या कुटुंबावर तुफान दगडफेक करून रोडवर उभी असलेल्या चारचाकी गाडीच्या काचा फोडून खूप नुकसान केले। त्याचप्रमाणे खांब्यावरील एक विद्युत प्रवाह सुरू असताना त्यामधील एक जिवंत विद्युत तार तोडली असून त्यामध्ये सुदैवाने कोणत्याच प्रकारची जीवितहानी झाली नाही। सविस्तर वृत्त असे की वाडेगाव येथील राजकुमार रामरोहिया व्यवसाय केबलचा व टी व्ही दुरुस्ती यांच्यावर व त्यांच्या कुटुंबावर बाजूला राहणारे दिवीज रमेश शर्मा, रमेश जगन्नाथ शर्मा, राजबाला रमेश शर्मा यांनी तुफान दगडफेक करून पाईपने मारहाण केल्यासंदर्भात बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दाखल केला असून पुढील तपास बाळापूर पोलीस करीत आहेत। राजकुमार रामरोहिया रात्री 12:15 मी झोपलेला असताना पुतण्याचा फोन आला एकदम अचानक। मी फोन उचलला तर त्यांना अर्जंट या म्हणे दुकानात। इथं मी गेलो, तिथं गेलो असताना तिथं पाहिलं की माझ्या घरासमोरच्या गाडीचे काच फोडलेले होते आणि माझ्या पुतण्याला तो दिवीज शर्मा आणि त्याचे वडील रमेश जगन्नाथ शर्मा हे मारहाण करून आले होते। मी तिथं आवरा सावरा करायला गेलो असताना त्याच्या बापानं रमेश शर्मा यांना माझ्या पाठीत पाईप मारला। त्याच्यानंतर माझ्या डोळ्यावर पाईप थोडासा कातरता लागला, माझा चष्मा आणि थोडीशी जखम झाली माझ्या डोळ्याखाली आणि त्याच्यानंतर त्याने तुफान दगडफेक केली वरून आमच्यावर। खूप पब्लिक बी होती बाहेर, हे भांडण पाहून गर्दी जमा झाली, त्याने पब्लिकवरील दगडफेक केली खूप। त्याच्यानंतर हे अंदर चालले गेले आणि वरून इतकी तुफान दगडफेक केली, त्याच्यानंतर याने तार तोडले, इलेक्ट्रिकचे तार तोडले, आमचे पाईप कापले आणि आमचे जे केबलचे वायर आहेत ते सर्व गावातले पूर्ण कापून टाकले त्याने। आणि त्याने खूप नुकसान केले, आमचं आर्थिक नुकसान केलेलं आहे यांनी। जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट। जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख 9970321817।